राजभाषा, मराठी राजभाषा, मराठी राजभाषा, मराठी राजभाषा। झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, मराठी भाषा ही झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, आपली मातृभाषा आहे आणि या मराठी भाषेमध्ये आपले सगळे संस्कृत चालत असतात आणि मध्येच कुठेतरी कोकणी भाषेचे उल्लंघन झालेले आहे। तर आम्ही सगळ्यांनी मिळून ही मराठी भाषा येण्यासाठी सगळ्यांनी एकजूट होऊन आपण सगळ्यांनी आंदोलनात सहभाग व्हायला पाहिजे। झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, मराठी राजभाषा झालीच पाहिजे। मित्रांनो, आम्ही पाहिलेलं आहे गोमंतकामध्ये शिवाजी महाराजांच्या काळापूर्वीपासून 9व्या शतकापासून मराठीचे शिलालेख सापडलेले आहेत। तेव्हापासून मराठी भाषा ही गोमंतकामध्ये रुजलेली भाषा आहे। ती आज तागत ही भाषा व्यावहारिक झालेली आहे। सर्व सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये, प्रत्येक लग्न मंडपामध्ये सगळी मराठी भाषा आजही कोकणी लोकांकडून वापरली जाते। आणि याचा अर्थ असा नाही की आम्ही कोकणीचा द्वेष करतोय, पण ह्या गोमंतकाच्या सरकारला काय वेळ लागलेला आहे का? हीच भाषा वापरायची वेळ आलेली आहे। त्यांना साधं व्यवहार ज्ञान कळत नाही। जी भाषा वापरली जाते व्यवहारात, सर्वत्र वापरली जाते, जिचा सर्वांशी संपर्क आहे, त्या भाषेला तुम्ही दुसरा स्थान देताय आणि त्याला राजभाषेचा दर्जा देत नाही, ही अगदी लाजिरवाणी बाब आहे। म्हणून या सरकारला कुठली भाषा कळते हेच मला कळत नाही। यासाठी आम्ही सर्व एकत्र येऊन आपलं आंदोलन तीव्र केलं पाहिजे। आपण गोमंतकीय मराठीसाठी संदर्भ वाटलं होतं मराठीचा संघर्ष मिटेल, पण आता पुन्हा एकदा या संघर्षाला सुरुवात करावी लागली। शिक्षणातून मराठी हटवण्याचा कुठे डाव सध्या खेळले जाते। मी गेली 40 वर्ष आंदोलनामध्ये आहे। ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी फार मोठं आंदोलन 27 साली झालं होतं। तर प्रचंड गर्दी होती। वाटलं होतं मराठीचा वनवास संपेल त्यावेळी, पण पुन्हा एकदा मराठीच्या वनवासाला सुरुवात झाली। मला स्वतः अभिमान वाटतो या भर पावसात सुद्धा काही मोजकी मंडळी का असेना ती निश्चय आलेली आहे, त्यांच्या मनामध्ये मराठीविषयीचं प्रेम आहे आणि मला खात्री आहे आपण जर आपला आवाज बुलंद केला तर सरकार आमची मागणी पुरी करेल। शिक्षणामध्ये मराठी जर गेली तर आपली गोव्याची संस्कृती लयाला जाणार आहे। संस्कृती टिकवायची असेल तर आपल्याला मराठीचाच आधार घ्यावा लागेल।